स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज आपण असा मंत्र जपणार आहोत ज्या मंत्राच्या दिव्य शक्तीमुळे तुम्ही करोडपती बनू शकता थोडक्यात हा मंत्र तुम्हाला करोडपती नक्की बनवेल हा जो दिव्य मंत्र आहे धन संपत्ती समृद्धी पैसा ऐश्वर वैभव आणि भगवान कुबेर व माता लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी समर्पित असा हा दिव्य अद्भुत आणि शक्तिशाली मंत्र आहे जर तुम्हाला धन संपत्ती पैसा ऐश्वर्य, वैभव पाहिजे असेल तर मग मात्र हा मंत्र तुमच्यासाठी नक्कीच आहे कारण सर्व काही देणारा आणि मागेल ते प्राप्त होणारा असा हा मंत्र आहे आणि अशी या मंत्राची खासियत आहे फक्त तुम्ही एकच काम करायचे आहे हा जो दिव्यशक्ती मंत्र आहे या मंत्राचा नियमितपणे जप करायचा आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या सेवेने माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांना प्रसन्न करून घेऊ शकता आणि त्यांची कृपा होणे म्हणजेच तुम्ही करोडपती होऊ शकता या मंत्राचा रोज सकाळी किंवा संध्याकाळी फक्त एकशे आठ वेळा म्हणजे एक, एक माळ रोज जप करा जर वेळेअभावी जप करणे शक्य नसेल तर कमीत कमी दहा मिनिटे रोज श्रद्धेने भक्तिभावाने आपल्या मोबाईलवर ऐका खरंच विश्वासाने सांगते नित्य नियमाने या मंत्राचा जप केल्यास तुम्हाला हवा तेवढा पैसा संपत्ती नक्कीच मिळू शकते फक्त श्रद्धा आणि विश्वास हा महत्त्वाचा आहे श्रद्धेने जपा विश्वासाने जपा चमत्कार बघा स्वामी भक्तांनो सध्या दिवाळी चालू झालेली आहे आणि दिवाळीच्या काळात धनत्रयोदशी लक्ष्मीपूजन आणि पाडव्याच्या दिवशी हा मंत्र आवर्जून जपा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा मंत्र एकशे आठ वेळा जपा किंवा लक्ष्मीपूजन झाल्यानंतर एकशे आठ वेळा मंत्र जप करून झोपा लक्ष्मी माता व कुबेर देवता प्रसन्न होऊन तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही कुबेर देवता व लक्ष्मी माता प्रसन्न होऊन तुमच्या घरावर पैशाचा वर्षाव करतील चला तर मग असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंट्समध्ये लक्ष्मी माता व कुबेर देवता आणि स्वामी समर्थ टाईप करा चला तर मग श्रद्धेने विश्वासाने एकाग्रतेने या मन्त्रजपाला सुरवत् कुया श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः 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 ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ ह्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरयपूरय नमः ॐ ह्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरयपूरय नमः ॐीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः ॐ ह्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ ह्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ ीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरयपूरय नमः ॐीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय <invece> पुरय नमः श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम धनं पुरयपूरय नमः ॐ ह्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरयपूरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः ॐीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः ॐीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः ॐ श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पूरय पूरय नमः